बघूनच तुम्हाला कळलेलं असेल की आपण इथे कोणता केक बनवत आहोत. तर इथे मी बनवलेला आहे व्हॅनिला स्पॉन्ज केक. तर तुम्ही याचा स्पंज बघत असाल तर मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि खूप छान असा स्पॉन्जी केक इथं बनलेला आहे. तर आज बनवत आहोत जगातला सगळ्यात सोपा असा व्हॅनिला स्पॉन्ज केक आणि तो बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतात ते म्हणजे त्याच्यात वापरले जाणारे पदार्थ आणि त्याचं मोजमाप. तर सगळ्यात आधी व्हॅनिला स्पंज केक बनवण्यासाठी इथे आपण केक टिनला तेल लावून केक टिन आता तयार करून घेऊयात. तर इथे मी बेसला आणि साईड्सला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता बटर पेपर ठेवून आपला हा केक टिन मी इथं तयार केलेला आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही याच्यावर मैदासुद्धा भुरभुरू शकता. आता एका बाउलमध्ये सगळ्यात आधी आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर इथं मी 1/4 कप तेल घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाऊण कप पिठी साखर घ्यायची आहे. आता ही पिठी साखर मी या तेलामध्ये थोडीशी मिक्स करत आहे आणि त्यानंतर थोडंसं हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 3-4 थेंब व्हॅनिला एसेन्सचे टाकायचे आहेत, कारण आपण व्हॅनिला स्पॉन्ज केक बनवत आहोत. त्यानंतर पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि आता इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. तर यातलं थोडंसं दूध मी याच्यामध्ये टाकून हे बॅटर आता आपल्याला स्मूथ करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं आपण दूध याच्यात टाकणार आहोत, एकदम दूध इथे टाकायचं नाही आहे. तर हे सगळं बॅटर आता मी इथे स्मूथ असं करून घेतलेलं आहे. यानंतर आता याच्यावर आपल्याला बारीक चाळणी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत आपले ते सगळे इथं चाळून घ्यायचे आहेत. तर इथं मी 1 कप मैदा घेतलेला आहे. तर थोडा थोडा करून आपल्याला मैदा इथे चाळून घ्यायचा आहे. तर अर्धा मैदा मी इथं टाकलेला आहे आणि आता हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. यानंतर पुन्हा राहिलेला मैदा याच्यामध्ये टाकून मी पीठ चाळत आहे. तर मैद्याबरोबरच इथे आता आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. 1 चमचा बेकिंग पावडर आणि बरोबर अर्धा चमचा आपल्याला इथं खाण्याचा सोडा घ्यायचा आहे. तर हे दोन्ही पदार्थही या स्टेजवर इथे टाकायचं आहे आणि आपल्याला पीठ हे चाळून घ्यायचं आहे. सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स इथे मी आता चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एका सेम डिरेक्शनमध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं इथं मी दूध टाकलेलं आहे आणि हे सगळे पदार्थ व्यवस्थित एका डिरेक्शनमध्येच मिक्स करायचे आहेत. आणि मिक्स करताना महत्त्वाची काळजी म्हणजे आपल्याला जास्त ओव्हर मिक्स पण करायचं नाही आहे. आता 2-3 मिनटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि आता ते मी इथे केक टिनमध्ये टाकत आहे. तर तुम्ही बघत असाल रिबन कन्सिस्टन्सी आलेली आहे बॅटरला. तर याच कन्सिस्टन्सीवर आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर हे बॅटर इथं प्रीहीटेड कढईमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर 5 मिनटं मी इथं कढई आधी प्रीहीट करून घेतलेली होती. त्यानंतर लगेचच हे बॅटर आपल्याला इथे 30 ते 35 मिनिटांसाठी लो मिडियम हीटवर ठेवायचं आहे. 35 मिनिटांनंतर आपण हे झाकण उघडलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता इथं मस्त असा कलर आलेला आहे. साईडने कडा सुटलेल्या आहेत आणि छान असा ब्राऊन कलरही आलेला आहे. आणि आता इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते. बॅटर हे पूर्ण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि केक आपला इथं तयार झालेला आहे. तर आता हा केक आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच तो आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. केक पूर्ण थंड झाल्यानंतर याच्या कडा मी सुरीने सैल करून घेतलेल्या आहेत आणि आता याच्यावर आपल्याला दुसरी प्लेट ठेवून हा केक आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. तर खूप इझिली हा डिमोल्ड होतो व्यवस्थित शिजला असेल तर. आणि आता याच्यावरचा कागद मी बाजूला काढते आणि आता याचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर त्याआधी मी तुम्हाला इथे दाखवते केकचा स्पंज किती मस्त असा मऊसूद तयार झालेला आहे आणि खूप छान असं स्पॉन्जीनेस याला आलेला आहे. तर मी आता कट करून दाखवते की आपला केक हा किती व्यवस्थित तयार झालेला आहे. तर तुम्हीही असाच केक बनवू शकता. याच्यासाठी फक्त
जे वापरले जाणारे पदार्थ आहेत आणि त्याचं जे माप आहे हे फार महत्त्वाचं असतं परफेक्ट स्पंज बनवण्यासाठी. आणि ते जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हीही याच प्रकारे व्यवस्थित असा व्हॅनिला स्पॉन्ज केक बनवू शकता. आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सारिकाज देशी विदेशी पदार्थाला अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.